शेतकरी बंधूंना नमस्कार. मी डॉक्टर ज्ञानेश्वर वागचौरे, इंटरनॅशनल ॲग्रो मेडिकल एक्सपर्ट. आज आपल्याला तूर पिकाचं उत्पादन वाढीसाठी काही टिप्स देणार आहे. मराठवाडा, विदर्भ इथं तूर जे आहे पट्टा पद्धतीने केली जाते. म्हणजे कपासी असेल, सोयाबीन असेल, याच्यामध्ये पट्टा पद्धतीने तूर शेतकरी करतात. मग आता सोयाबीनचं पीक निघून गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता तुरीचं पीक त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे आणि इथून पुढच्या 2 महिन्यामध्ये त्याच्यावरती जर व्यवस्थित फोकस केला, चांगल्या पद्धतीने तुरीचं उत्पादन निघू शकतं. सर्वात महत्त्वाचं, चालू वर्षी जास्त पाऊस झालेला आहे आणि जास्त पावसामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव जो आहे बऱ्याच ठिकाणी दिसून येतो. जिथं पाणी शेतामध्ये साचून राहतं अशा ठिकाणी मर रोग येऊ शकतो आणि मग त्याच्यासाठी आपल्याला एक तर चर जे आहे काढले पाहिजे, शेतात पाणी साचून राहणार नाही असं नियोजन केलं पाहिजे आणि मग आपल्याला त्या तुरीचं काम करणं सोपं जाईल. मित्रांनो, जिथं जास्त पाणी साचलेलं आहे, मरची संभावना आहे, अशा ठिकाणी 200 लिटर पाण्याला 500 मिली रिप्लेस हे आपण घेऊन त्या तुरीच्या प्लॉट असतील किंवा जे काही पट्टे असतील त्याच्यामध्ये खाली जमिनीवरती फवारायला पाहिजे. आणि ती फवारणी झाल्यानंतर सोयाबीन जर निघून गेला असेल तर मध्ये मशागत करून वापसा करून घेतली पाहिजे, की जेणेकरून पाणी हडकून जाईल आणि मर रोग जो आहे तो थांबेल. किंवा नंतर काही शेतकरी त्याच्यामध्ये हरभरा करतात. हरभरा करायला अजून टाईम आहे, त्याच्यामुळं हे काम पहिलं आपण केलं पाहिजे. मर रोग जे आहे याच्यावर नियंत्रण मिळू शकतं. आता तूर जे आहे फ्लावरिंग अवस्थेच्या पूर्वीची अवस्था आहे. आता तुरीचे 2-2, 4-4 काडीवरती उभी आहे, खोड आहे, तर याच्यावरती फुटवे आपल्याला मिळायला पाहिजे. जास्तीत जास्त जर फुटवे असतील तर जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला मिळतं आणि म्हणून फुटव्यांसाठी आताची फवारणी जी आहे फुल येण्याच्या आधीची खूप महत्वाची. तर 200 लिटर पाण्याला 300 मिली एक्सपोजर आणि याच्यामध्ये बायोटॉक्सिन जर घेतलं तर जिथं कुठं थोड्याफार प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव असेल, लीफ रोलर असेल किंवा बाकीचे जे किडी असतील त्याचाही पण आपण नियोजन इथं करू शकतो. त्याच्यामुळं एक्सपोजर बरोबर बायोटॉक्सिन 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली घेऊन आपण ही फवारणी जी आहे तुरीसाठी केली पाहिजे. त्याच्यानंतर 5 ते 10% फुल अवस्था जेव्हा सुरू होईल त्यावेळेस सुद्धा आपण एक्सपोजर ची फवारणी जी आहे 200 लिटर पाण्याला 300 मिली घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने आपल्याला फ्लावरिंग त्याच्यामध्ये मिळू शकतं आणि साधारणतः 30-35% फ्लावरिंग वाढल्यानंतर त्याच्यामध्ये 20-25% उत्पादन निश्चितपणे वाढतं. कारण प्रत्येक झाडाची एक क्षमता असते, तेवढंच सेटिंग आपल्याला मिळतं, तेवढंच फ्लावरिंग आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं. ॲडिशनल फुलं असतील तर ते फुलं गळून जातात. हे सगळं झाल्यानंतर शेवटी जे आहे शेंग फुगण्यासाठी महत्वाची एक गोष्ट आहे. 1 ते 2 mm जरी एक दाण्यामध्ये फरक पडला तरी उत्पादनात खूप मोठा बदल होऊ शकतो. आणि म्हणून ज्या कीटकनाशकाच्या आपण अळीसाठी ज्या फवारण्या घेणार आहे त्याच्यामध्ये 200 लिटरला 500 मिली स्वेलबॅक्ट ही शेंग फुगण्याच्या अवस्थेमध्ये जर आपण फवारणी घेतली तर निश्चितपणे तुरीचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीने वाढू शकतो. अश्वमेधचं एक्सपोजर 200 लिटरला 300 मिली अशा 2 फवारण्या घेणारे अनेक शेतकरी आहेत. त्यांनी तुरीचं एकरी 12 ते 14 क्विंटल पर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. मला सांगायला आवडेल की नगरकडचे काही शेतकरी जे आहे त्यांनी 2 एकरामध्ये 34 क्विंटल पर्यंत उत्पादन घेऊन विक्रम केलेला आहे. त्यामुळे चालू वर्षी आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे की आपण तुरीचं चांगलं उत्पादन घेऊन या. म्हणजे साधारणतः 2 ते 3 क्विंटल उत्पादन जे आहे वाढीसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि निश्चितपणे तेवढं उत्पादन मी सांगितलं हे जे 2 फवारण्या आहे ते जर केल्या तर त्यांनी फायदा होऊ शकतो. अश्वमेध चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. थँक्यू.